वेलिंगकार आणि सेंट फ्रांसिस झेवियर हांचे विशीं केल्ल्या स्टेटमेंटा वयल्यान गोंयभर बोवाळ पडला। काँग्रेसीच्या कोंतान आंदोलक आणि तांणी घातिल्ल्या दबावाक लागूनच पुलिशेन वेलिंगकारा आड गुन्यांव नोंद केलो। तशेंच जुवारी जमीन घोटाळो आणि भुतानी प्रकल्पाच्या मुद्द्या वयल्यान लोकांचे लक्ष घुंवडावपा खातीरूच धार्मीक वाद पेटयिल्ल्याचे काँग्रेस म्हणटा। One person, former RSS member, claims to uttering some nonsense things about a person, which is their own BJP people are claiming that it is a very age-old issue which is going on and there is nothing wrong in that. But I am happy that Goenkars have shown that person the place which is to be shown. It is not a community or committee issue. It is all about a person who is a former RSS member or chief, you can say, Mr. Velingarji. One person speaks something about a certain community, about the saints of a certain community, and it ignites the whole Goa. But my question here is, when the Congress party is with the common people fighting on the streets, night at 10 o'clock, night at 1 o'clock, the incident happened at 1. I think 1st of October the incident happened, and then when all the Congress warriors were on the street, the 4th of October, the police has bothered to file an FIR after pressurized from the Congress committee as well as the common man. The BJP government, Mr. Pramod Sawant's government, is hand in glove with the Velinkar person and making him a scapegoat to ignite issues, to give statements which are not even necessary at this time, and then again help him in absconding from the place, and then again showing that we are catching him just because the common man is agitated against the CM. तशेंच वेलिंगकाराच्या मुद्द्याचेर आमकां राजकारण करपाचें ना, ताकाच लागून आमी वेलिंगकारा आड कोर्टात हस्तक्षेप याचिका दाखल करूंक नाशिल्ल्याचे काँग्रेस म्हणटा। राखूनचा प्रश्न येत नाही। आमचा मेन मोटिव्ह काय आहे की जनतेला न्याय मिळवून द्यायचा, जनतेबरोबर रस्त्यावर कांद्याला कांदा लावून उभं राहायचं। ते कांद्याला कांदे लावून काँग्रेसचे सगळे उभे होते। रात्री 1-1:30 वाजेपर्यंत पण बसवून FIR नोंदवणं जास्त मेजर गरजेचं होतं। 1 तारखेपासून लोक भांडतायत आणि 4 तारखेला सरकार FIR नोंदवतंय। त्याच्याबरोबर 1 तारखेला मला वाटतं 10:30 वाजल्यापासून रात्री ते 1-1:30 वाजेपर्यंत विसरला असणार तुम्ही, तर माझ्याकडे फोटो क्लिपिंग्स पण आहेत। LOP रस्त्यावर होते, MP रस्त्यावर होते, आम्ही आहोत। जोपर्यंत अशी अपशब्द करणारे कुठल्याही जाती धर्माचे पक्षाचे माणसं कम्युनल हार्मनी डिस्टर्ब करायला जर गोव्यामध्ये येत असतील तर काँग्रेस पार्टीचा हा स्टँड राहणार, आम्ही ते डिस्टर्ब होऊ देणार नाही। मी परत एकदा सांगते, कुठल्याही जाती धर्माचे किंवा पक्षाचे व्यक्ती हे चालू काँग्रेस पक्ष खपू घेऊ देणार नाही। मग भले ते हिंदू असू दे, मुस्लिम असू दे, ख्रिश्चन असू दे, किंवा पार्टीचा पण स्टँड हाच असणार आहे। पार्टीमधनं पण कोणी पण जर कम्युनल हार्मनी डिस्टर्ब करायला जात असेल, पार्टी विल टेक स्ट्रिक्ट ऍक्शन अगेन्स्ट देम। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक TV।